नमस्कार मंडळी, आज आपण सप्तपर्णी या वनस्पतीची माहिती घेणार आहे. थोडक्यात अगदी ऑक्टोबर नोव्हेंबरचा महिना आहे, सप्तपर्णीला भरपूर फुलं आलेली आहेत. त्याची ती फुलं आणि संध्याकाळी येणारा त्यामधून येणारा सुगंध, एक उग्र असा सुगंध, यामुळे आपलं लक्ष त्याकडे आकर्षित होतं. चला माहिती घेऊया सप्तपर्णीची. याला सप्तपर्णी म्हणतात, छद्दीम वृक्ष म्हणतात, तसेच याला सातवीन म्हणतात, ब्लॅकबोर्ड ट्री म्हणतात, इंडियन डेव्हिल्स ट्री किंवा शैतान कापेट असं सुद्धा याला म्हटलं जातं. आता बघूया याची अगदी थोडक्यात माहिती. तर सप्तपर्णी, याला सप्तपर्णी म्हणण्याचं कारणच हे की याची जी पानांची रचना आहे, एका ठिकाणी आपल्याला सात पानं दिसतात म्हणून याला सप्तपर्णी असं म्हटले जाते. हा सदाहरित प्रकारचा वृक्ष आहे. हा वृक्ष भारतीय उपखंडातील वृक्ष आहे. हा भारताबरोबरच चीन, मलेशिया, बांगलादेश, श्रीलंका या ठिकाणी सुद्धा आढळतो. भारतामध्ये हिमालयाच्या पायथ्याशी तसेच यमुनेच्या किनारी हे वृक्ष भरपूर प्रमाणात आढळतात. वर्षभर हिरवा राहणारा हा वृक्ष आहे. शरद ऋतूमध्ये म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये याला फुलं येतात. फुलं ही गुच्छानी येतात किंवा फुलोरा येतो. फुलांचा रंग हिरवट पांढरा असा रंग आहे आणि या फुलांना उग्र असा सुगंध आहे आणि हा सुगंध संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी जास्त येतो. आणि जेव्हा फुलं येतात त्यामुळे झाडावर पांदोपांदी पानोपानी आपल्याला फुलं लागलेली दिसतात आहे. त्यामुळे याच्या लक्ष जे आहे त्याच्याकडे आकर्षित होतं. एक तर फुलांच्या रंगामुळे किंवा फुलं जे फुलांनी गुच्छानी फुलं येतात त्यामुळे, आणि दुसरं म्हणजे त्याच्या उग्र अशा सुगंधामुळे. सदाहरित प्रकारचा देखणा असा वृक्ष आहे. 1960 नंतर भारतामधील मोठी मोठी जी शहरं आहेत, जसे दिल्ली, मुंबई किंवा अनेक शहरांमध्ये, गावांमध्ये रस्त्याच्या किनारी हा वृक्ष लावला गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही बघताय आता हा जो रस्ता आहे, या रस्त्याच्या बाजूनी दोन्ही बाजूनी हे वृक्ष लावले गेलेले आहेत. तर झाड 30 ते 40 फूट उंच वाढतं. सदाहरित असा वृक्ष आहे. वाढ पटकन होते, वर्षभर सावली देतो, दिसायला आकर्षक आहे आणि लवकर वाढतो. म्हणून हा वृक्ष खरं रस्त्याच्या किनारी लावला गेलेला आहे. तर हा वृक्ष जो आहे याचा अजूनही उपयोग आहे. म्हणजे हा वृक्षाचे जे लाकूड आहे, आता दिसतंय बघा, हे लाकडाचा रंग तपकिरी रंगाचे साधारण झाडाची आपल्याला फांद्या, उपफांद्या दिसतात आहेत. त्यापासून ब्लॅकबोर्ड बनवले जातात, बॉक्सेस बनवले जातात, तसंच माचीसच्या काड्या बनवल्या जातात. पेपर बनवण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. या झाडापासून युनानी आणि आयुर्वेदामध्ये औषधं बनवली जातात. म्हणून याला इंडियन सिंकोना ट्री असंसुद्धा म्हटलं जातं. परंतु तुम्हाला एवढा फुलोरा येऊन पण तुम्ही बघतायत की त्या फुलोऱ्यावर कुठेही आपल्याला मधमाशा किंवा कीटक बसलेले दिसत नाही. त्यामुळे जे काही जे लोक आहे किंवा आपण काही जे जाणकार आहे त्यांना हा वृक्ष जे एवढा लावण्यात यावा याच्यावर त्यांचा विरोध आहे. दुसरं असं की काही जाणकारांचं म्हणणं आहे की हा जो वृक्ष आहे, हा जर वृक्ष जर आजूबाजूला असेल तर यापासून श्वसनाचे विकार, जसे दमा सारखे विकार होतात, तसेच एलर्जी होते. त्यामुळे सुद्धा काही जणांचा हा वृक्ष लावायला विरोध आहे. तिसरं म्हणजे या झाडावर चिमणी, कावळे आपलं घरटं बनवत नाही. त्यामुळे सुद्धा काही जे पक्षीप्रेमी आहेत त्यांचा सुद्धा या झाडाला लावण्याचा विरोध आहे. तर हा सदाहरित प्रकारचा वृक्ष आहे आणि याची हिरवट पांढरी जी फुलं येतात ती सांगितल्याप्रमाणे शरद ऋतूमध्ये येतात. फुले जातात तेव्हा त्याला एक लांबट विधभर लांबीच्या शेंगा येतात आणि शेंगा वाळल्या की त्यामधून बिया आपोआप त्या फुटतात आणि त्यामधून हलके बिया असल्या त्यामुळे वाऱ्याद्वारे त्याचा बीजप्रसार होतो. आता ही बघा, ही फुलं केवढी छान दिसतात आहे. अगदी पानोपानी फांदोफांदी फुलं आलेली आहेत. तर हे अशा काही समज गैरसमजांमुळे हा वृक्ष काही ठिकाणी याच्यावर कुऱ्हाड चालवण्यात येते. ते सुद्धा अतिशय अयोग्य आहे. खरं तर बायोडायव्हर्सिटी म्हणजे विविध प्रकारची वृक्ष लावावीत. अगदी एकाच प्रकारची वृक्ष लावू नयेत. सगळ्या प्रकारची वृक्ष लावली की पक्ष्यांना, कीटकांना त्यांचं अन्न मिळतं. परंतु आहे ती वृक्ष तोडण्यासुद्धा काहीही अर्थ नाही. नवीन लावताना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची वृक्ष लावा, परंतु आहे ती वृक्ष नक्कीच तोडू नका. कारण वृक्ष आपल्याला सावली देतात, जमिनीची धूप थांबवतात, सावली देतात आणि हिरवंगार आपल्या आजूबाजूने असेल तर नक्कीच ते डोळ्याला सुखावणार असतं, ऑक्सिजन देतात. त्यामुळे आहे ते वृक्ष नक्की तोडू नका. आणि नवीन लावताना तुम्ही वेगवेगळी वृक्ष जर लावली तर चांगलंच आहे. म्हणजे अगदी महानगरपालिकेने किंवा गावात जी वृक्ष लावतात ती विविध प्रकारची वृक्ष नक्कीच लावावी, परंतु आहे ते वृक्षाचंसुद्धा संवर्धन करावं.